PB Remix. नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे गणराया एडिट्स. भावांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो इंस्टाग्राम ट्रेंड व्हिडिओ एडिटिंग आपण आज करणार आहोत. त्यासाठी आपल्याला अलाइट मोशन हे ॲप्लिकेशन लागणार आहे. अलाइट मोशनची लिंक तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळेल. त्याचबरोबर सर्व मटेरियलसुद्धा टेलिग्रामवरती मिळेल आणि ड्राईव्ह लिंकवरती सुद्धा मिळेल. आणि ड्राईव्ह लिंकचा पासवर्ड जो आहे तो पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण अलाइट मोशन हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर प्लसवरती टॅप करायचं आहे आणि 4:5 हा रेशो सिलेक्ट करून रेझोल्युशन तुमच्या मोबाईलनुसार सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि 30 fps ब्लॅक स्क्रीन करून क्रिएट प्रोजेक्टवरती टॅप करायचं. त्यानंतर प्लसवरती टॅप करून ऑडिओवरती टॅप करून ऑडिओ जे आहे ते ऑडिओ ॲड करून घ्यायचं आहे. ऑडिओ हे ॲड केल्यानंतर प्लसवरती टॅप करायचं आहे आणि टेक्स्टवरती टॅप करून आपल्याला इमोजीस हे ॲड करून घ्यायचे आहेत. इमोजीस ॲड केल्यानंतर अशा पद्धतीचा आपल्याला ब्लॅक कलर दिसत आहे त्या इमोजीवर. त्यासाठी कलरवरती टॅप करायचं आहे. त्यासाठी कलरवरती टॅप केल्यानंतर इथं सेकंड जो ऑप्शन आहे त्या सेकंड ऑप्शनवरती टॅप करून हे पूर्णपणे कमी करून घ्यायचं. त्यानंतर इथे साईजवरती टॅप करून साईज जी आहे ती साईज इन्क्रीज करून घ्यायची अशा पद्धतीने. त्यानंतर रोबोटो रेग्युलर आहे. त्यानंतर आपल्याला ABS iOS V14 ही लँग्वेज चूज करायची. त्यानुसार iOSचे जे इमोजीज आहेत ते इमोजीज असे तयार होतील. त्यानंतर बरोबरवरती आणखी एकदा टॅप करून यानंतर बरोबरवरती टॅप करायचं आहे. बरोबरवरती टॅप केल्यानंतर आणखी एकदा बरोबरवरती टॅप करायचं. त्यानंतर ही जी इमेज आहे ती बरोबर मधोमध सेट करून घ्यायची आहे. त्यानंतर व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ प्ले करून पाहायचा आहे. PB Remix. आणि PB Remix. आणि जो आपल्याला जो टेक्स्ट PNG आहे तो टेक्स्ट PNG 2 सेकंदाचा ठेवायचा आहे. त्यानंतर 2 सेकंदाच्या पुढे आल्यानंतर आणखी एकदा अनसिलेक्ट करून प्लसवरती टॅप करून इमेज अँड व्हिडिओवरती टॅप करायचं आहे आणि सर्व इमेजेस सेट करून घ्यायच्यात. इमेज ॲड केल्यानंतर फिल स्क्रीन 3 डॉटवरती टॅप करून फिल स्क्रीन ऑप्शन चूज करायचं. त्यानंतर प्रत्येक जी इमेज आहे ती 1 सेकंदाची सेट करून घ्यायची. म्हणजे 2 असेल तर इकडे 3 आलं काही इमेज ही कट करून घ्यायची. त्या अशा पद्धतीने सर्व इमेजेस ह्या सेट करून घ्यायच्यात. सर्व इमेजेस ह्या सेट झाल्यानंतर फर्स्ट लावायचं आहे. फर्स्ट लाईव्ह त्यानंतर हे जे ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन ऑफ करायचं आहे. यानंतर आपल्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळेल. इथे ॲरोवरती टॅप केल्यानंतर इथे अलाइट मोशन प्रीसेट लिंक लिहिलेलं आहे. त्याच्या खाली हे लिंक दिलेलं आहे. त्या लिंकवरती टॅप करायचं आहे. त्या लिंकवरती टॅप केल्यानंतर तुम्ही कोणत्याही ब्राउझरमध्ये रिडायरेक्ट व्हाल. अशा पद्धतीने ब्राउझरमध्ये रिडायरेक्ट झाल्यानंतर इथून तुम्ही अलाइट मोशनमध्ये अशा पद्धतीने रिडायरेक्ट होणार आहे. यानंतर इथे इम्पोर्टवरती टॅप करायचं आहे. इम्पोर्टवरती टॅप केल्यानंतर इम्पोर्टिंग जे आहे ते इम्पोर्टिंग स्टार्ट होईल. यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. आणि या प्रीसेट लिंकमध्ये आल्यानंतर फर्स्टचा ऑप्शन सोडून सेकंडचा जो ऑप्शन आहे त्या सेकंड ऑप्शनवरती टॅप करायचं. त्यानंतर इफेक्टवरती टॅप करून 3 डॉटवरती टॅप करायचं आहे आणि कॉपी इफेक्टवरती टॅप करून बॅक यायचं आहे. आणि आता जो प्रोजेक्ट आपण तयार केला होता त्या प्रोजेक्टमध्ये जाऊन प्रत्येक इमेजवरती जो इफेक्ट आहे तो इफेक्ट इमेजवरती टॅप करून इफेक्टवरती टॅप करून इथे 3 डॉटवरती टॅप करून पेस्ट इफेक्टवरती टॅप करायचं आहे. अशा पद्धतीने सर्वच इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. यानंतर सर्व इफेक्ट्स ॲड झाल्यानंतर व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे. व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी ते वरती जो ऑप्शन आहे त्या ऑप्शनवरती टॅप करून इथे एक्सपोर्टवरती टॅप केल्यानंतर व्हिडिओ एक्सपोर्टिंग जे आहे ते व्हिडिओ एक्सपोर्टिंग स्टार्ट होईल.